नमस्कार, मी सोनाली सोनज रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। आज मी करणार आहे स्पंज डोसा, पोह्याचा डोसा किंवा अवल डोसा। हा डोसा असा होतो, अतिशय मऊ, लुसलुशीत आणि कापसासारखा। आपण जसे दुसरे डोसे करतो तसा त्याला वळावा लागत नाही किंवा त्याला पाण्यात भिजवायचं नसतं। हा डोसा खूप प्रसिद्ध आहे। पुण्यामध्ये दावणगिरी डोसा म्हणून या डोस्याला ओळखलं जातं। याची खासियत म्हणजे हा अतिशय चवदार असा डोसा आहे। हे पहा, अगदी कापसासारखा आणि हजारो छिद्र याच्यामध्ये आहेत। तर त्यासाठी लागणारं साहित्य माझ्याकडे हे माप आहे, 2 माप। हा तांदूळ घेतलाय, हा जुना तांदूळ आहे आणि अर्धा माप पोहे घेतले। जिन्नस चांगलं धुवून घ्यायचं स्वच्छ 2-3 पाण्यानं, म्हणजे आपला डोसा पांढरा शुभ्र होतो। हे दही, माझ्याकडे 2च माप दही आहे। खरं तर 2.5 माप तांदूळ आणि पोहे, तर 2.5 माप दही घ्यायचं असतं। तर मी अर्धा माप पाणी घातलंय, कारण दही फार घट्ट आहे तरी चालेल। आता हे सर्व मिश्रण एकजीव करून यामध्ये 1 चमचा मेथीचे दाणे घालून साधारण 10 तास, पावसाळ्याचे दिवस आहेत आता म्हणून 10 ते 12 तास म्हटलं तर हे छान भिजू द्यायचं। वाटण करून घेतल्यानंतर हे फार घट्ट आहे म्हणून मी पुन्हा अर्धा माप पाणी घातलंय। सोडा घालायचा माझ्याकडनं खरं व्हिडिओ स्किप झालाय, त्याच्यात अर्धा चमचा सोडा घातलाय, खाण्याचा सोडा। आणि सर्व साखर आणि छान रंग येतो, लाल तपकिरी रंग येतो डोस्याला।